नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MPSC स्टडी रूममध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण सिन्स आणि फॉरचा वापर कसा करायचा हे बघणार आहोत. बऱ्याचदा सिन्स आणि फॉरचा वापर करत असताना आपण खूप चुका करत असतो. तर आज आपण सिन्स आणि फॉरचा वापर कसा करायचा हे शिकणार आहोत. तर सिन्स आणि फॉरचा उपयोग आपण एनी परफेक्ट टेन्समध्ये करू शकतो किंवा एनी परफेक्ट कंटिन्युअस टेन्समध्ये करतो. सिन्स आणि फॉरचा वापर करत असताना सिन्स एखाद्या पॉईंटपासनं आपल्याला ॲक्शन कंटिन्यू दाखवायची असेल तर आपण सिन्सचा वापर करणार आहोत किंवा एखाद्या गोष्टीचं ड्युरेशन किंवा कंटिन्युएशन दाखवायचं असेल तर आपल्याला फॉरचा वापर करायचा आहे. आता काही शब्द बघूयात आपण सिन्स आणि फॉरमध्ये. सिन्स संडे, संडेपासून. आता या ठिकाणी संडे हा पॉईंट झाला म्हणजे त्या पॉईंटपासनं ती क्रिया कंटिन्यू झालेली आहे. आता फॉर अ वीक किंवा ऑल डे, ऑल डे म्हणजे ड्युरेशन आहे. फॉर अ वीक, आता वीकचा ड्युरेशन आहे. अशा प्रकारे आपल्याला फॉर आणि सिन्सचा उपयोग करायचा आहे. सिन्स येस्टरडे आहे, येस्टरडे या ठिकाणी पॉईंट आहे. फॉर अ व्हाईल हा ड्युरेशन आहे. सिन्स मेक, फॉर अ मंथ. सिन्स 1 o'clock, फॉर 9 hours. अशा प्रकारे आपल्याला सिन्स आणि फॉरचा उपयोग करायचा आहे. आता प्रश्न विचारला आहे फाइंड आउट एरर. दिलेल्या वाक्यामधले एरर आपल्याला फाइंड करायचे आहेत. पहिलं वाक्य आहे ही इज वर्किंग फॉर 2 years. आता फॉर 2 years आहे, तर फॉर 2 years असल्यामुळे हे प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअसचं वाक्य आहे. बरोबर, फॉर 2 years आहे. सिन्स आणि फॉरचा वापर आपण एनी परफेक्टमध्ये किंवा परफेक्ट कंटिन्युअसमध्ये करतो. तर वाक्यरचना इज वर्किंग आहे, म्हणजे इज वर्किंग ही वाक्यरचना चुकीची आहे. कारण आपण फॉर 2 years म्हटलंय, फॉर 2 years ड्युरेशन दाखवतं. तर या ठिकाणी इज वर्किंगच्या ऐवजी हॅज बीन वर्किंग असायला पाहिजे होतं, म्हणजे वाक्यरचना बरोबर आली असती. तर दुसरं वाक्य बघूयात आपण. दे आर डुईंग धिस सिन्स 1452. आता सिन्स 1452 हा एक पॉईंट आहे आणि वाक्यामध्ये आर डुईंग आहे. तर आर डुईंग असं कधीच नसणार आहे. आर डुईंग ऐवजी हॅव बीन डुईंग असायला पाहिजे होतं. वाक्यामध्ये हा एरर आहे. आता तिसरं वाक्य आहे आय हॅव डन इट सिन्स 2 days. आता सिन्स 2 days असं नसतं, कारण 2 days हा जो आहे तो ड्युरेशन आहे. तर ड्युरेशन सोबत सिन्स कधीच नसतं, पॉईंट सोबत असतं. म्हणून सिन्स 2 days ऐवजी फॉर 2 days आपल्याला वापरावं लागेल. चौथं उदाहरण आहे शी हॅज बीन मेकिंग इट सिन्स मेनी डेज. आता मेनी डेज या ठिकाणी ड्युरेशन दाखवतं, तर ड्युरेशनसाठी आपण सिन्स वापरत नाही, त्याऐवजी आपल्याला फॉर मेनी डेज वापरावं लागेल, म्हणजे वाक्य बरोबर होईल. आता पाचवं वाक्य आहे वी हॅव बीन हेल्पिंग हिम फॉर 2 months. आता वाक्यामध्ये फॉर 2 months आहे. आता 2 months हे ड्युरेशन बरोबर आहे. ड्युरेशनसाठी म्हणजे कंटिन्युटीसाठी आपण हॅव बीन हेल्पिंग वापरले, म्हणजे ते बरोबर आहे वाक्यामध्ये. अशा प्रकारे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे की वाक्यामध्ये सिन्स कधी वापरायचे, फॉर कधी वापरायचे. वाक्यामध्ये फॉर ड्युरेशन असेल तर फॉर वापरायचे आणि ड्युरेशनसाठी आपल्याला परफेक्ट कंटिन्युअसची वाक्यरचना घ्यायची, म्हणजे हॅज किंवा हॅव प्लस बीन वर्किंग आपण पहिल्या वाक्यामध्ये घेतले. हॅज घेतले कारण की वाक्यामध्ये प्रेझेंटचा फॉर्म होता, इजचा फॉर्म होता. म्हणजे कुठल्याही वाक्यामध्ये ड्युरेशन असेल तर फॉर वापरायचे आणि ड्युरेशन दाखवल्यामुळं आपल्याला ते कंटिन्युअस परफेक्टचं वाक्य दाखवायचं आहे. ते कुठलेही असो, म्हणजे पास्टचं जर असेल तर पास्ट हॅड घ्यायचं आहे आणि प्रेझेंट जर असेल तर हॅव किंवा हॅज घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपण वाक्य सोडवले आहेत. सिन्सचंही तसंच आहे. सिन्स दुसऱ्या वाक्यामध्ये आपण बघितलंय सिन्स हे वाक्यामध्ये वापरले, तर त्यासोबत आपल्याला हॅव प्लस बीन प्लस ING वापरले आपण. असं का वापरले, तर एका स्पेसिफिक पॉईंटपासून ती क्रिया कंटिन्यू होत आहे, म्हणून या ठिकाणी आर डुईंग ऐवजी आपण हॅव बीन डुईंग वापरले. अशा प्रकारे एरर फाइंड करायचे आपल्याला. आता आपण पुढचा पार्ट बघूयात. फॉर
सिन्स लास्ट आणि फॉर द लास्ट याचा वापर कसा करायचा. फॉर 2 days असा असेल तर सिन्स लास्टमध्ये सिन्स लास्ट 2 days असं होईल आणि फॉर द लास्ट वाक्यरचनेसाठी फॉर द लास्ट 2 days असं होईल. आता फॉर अ मंथ आहे. फॉर अ मंथ सिन्स लास्टमध्ये सिन्स लास्ट अ मंथ फॉर द लास्ट मंथ असं होईल. आता याचं उदाहरण बघूयात आपण. नो बडी धिस डॅश डॅश सिन्स द मॉर्निंग. सिन्सचा वापर या ठिकाणी या वाक्यामध्ये केलेला आहे. तर द मॉर्निंग हा पॉईंट आहे. आपल्याला माहिती आहे की या वाक्यामध्ये परफेक्टचा आपल्याला वापर करावा लागणार आहे. परफेक्ट म्हणजे H+V3 येणार आहे. आपल्याला काही ऑप्शन्स दिलेले आहेत, बघूयात. हॅज बीन इटिंग, हॅज इटन, इट्स, इज इटिंग. इज इटिंग येणार नाही आहे, इट्स येणार नाही आहे. हॅज बीन इटिंग येईल का हॅज इटन येईल. तर हॅज इटन येईल कारण की ही ॲक्शन त्या पॉईंटला होती, म्हणून या ठिकाणी उत्तर बी येईल. पुढचा प्रश्न बघूयात. चूज करेक्ट. या ठिकाणी प्रश्न विचारलाय ही इज वर्किंग नाव. दुसरा आहे आय नो ही इज प्लेइंग क्रिकेट सिन्स लास्ट 2 hours. पहिल्या वाक्यामध्ये ही इज वर्किंग नाव ही वाक्यरचना बरोबर आहे. दुसऱ्या वाक्यामध्ये काय एरर्स आहेत ते आपण बघूयात. त्या अगोदर तिसरं वाक्य काय बघूयात. वी हॅव बीन टेलिंग देम अबाउट फॉर 3 years. आता दुसऱ्या वाक्यामध्ये लास्ट सिन्स लास्ट 2 hours, सिन्स लास्ट 2 hours असं दिलंय. म्हणून ह्या वाक्यामध्ये इज प्लेइंग येणार नाही, हॅज बीन प्लेइंग येईल. हॅज बीन प्लेइंग हे वाक्यरचना बरोबर आहे. आता तुम्हाला थोडं कन्फ्युजन झालं असेल. वरच्या वाक्यामध्ये नो बडी धिस डॅश डॅश सिन्स द मॉर्निंग. आता सिन्स द मॉर्निंग हॅज इटन घेतलंय आपण, परफेक्ट आहे बरोबर. तर कंप्लीट ॲक्शन दाखवावी लागणार आहे. तो खातच असणार आहे का, नाही. कारण हॅज बीन इटिंग असं जर घेतलं असतं तर वाक्य चुकलं असतं, तो खातच असला असता बरोबर. आताही ती ॲक्शन कंटिन्यू असली असती, म्हणून आपण हॅज बीन इटिंग न घेता हॅज इटन घेतलंय. परंतु 2 hours या ठिकाणी आहे. सिन्स लास्ट 2 hours ती 2 hours कंटिन्युटी होती, म्हणून हॅज बीन प्लेइंग आपण या वाक्यामध्ये घेतलेलं आहे. तर या वाक्यातील एरर आपल्याला माहिती आहे. इज प्लेइंग ऐवजी आपण हॅज बीन प्लेइंग घेतलंय. तर तिसरं वाक्य बघूयात आपण. वी हॅव बीन टेलिंग देम अबाउट फॉर 3 years. आता फॉर 3 years हा ड्युरेशन आहे, कंटिन्युटी आहे, म्हणून फॉर पण आहे बरोबर आहे. आणि हॅव बीन टेलिंग देम ही वाक्यरचना बरोबर आहे. म्हणून आपल्याला विचारलंय की कुठली कुठली वाक्य बरोबर आहेत. तर या वाक्यामधील ए आणि सी ही 2 वाक्य बरोबर आहेत, म्हणून आपलं उत्तर असणार आहे ए अँड सी. अशा प्रकारे आपण सिन्सचा वापर कधी करायचा आहे, फॉरचा वापर कधी करायचा आहे हे बघितलंय. कधी कधी वाक्याच्या मिनिंगवरनं आपल्याला परफेक्ट वापरायचा आहे सिन्ससोबत, फॉरसोबत, किंवा परफेक्ट कंटिन्युअस वापरायचा हे लक्षात यायला